किती मस्त दिसतंय. हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आराध्यास आयडियाज. आज आपण करणार आहोत वेगळं आणि स्पेशल काहीतरी. सांगू काय? आपण करणार आहोत क्राफ्ट. आणि क्राफ्ट पेपर मध्ये काय करणार आहोत बरं? स्पीक स्पीक स्पीक. हे बघा, हे आहे रॅबिट फेस. आपण करणार आहोत रॅबिट फेस. चला रॅबिट फेस बनवायला स्टार्ट करूया. फ्रेंड्स, आणि रॅबिट फेस म्हणण्यासाठी आपल्याला फक्त 4 वस्तू लागतात. त्या क्राफ्ट पेपर, सीझर, दोरा आणि ग्लू. आणि क्राफ्ट पेपर आपण घेतलेले 4. पिंक कलरचा क्राफ्ट पेपर घेतलाय साईडचा. असं करून घ्यायचं. आणि फ्रेंड्स, तुम्हाला तो कलर आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. आता आपण रॅबिटचा फेस बनवतोय. आता ओके, मी दाबायचं त्याला. ओके, आणि फ्रेंड्स, तुम्हाला तर ब्लू कलर आवडत असेल तर तुम्ही ब्लू कलर पण घेऊ शकता. आणि त्यांना फॅन नसून म्हणत आहे ते मी माझं बघून बनवा. प्रेस करून घ्यायचं. आता आपण याला फोल्ड करूया. असं फोल्ड करायचं. तर मी इथं ग्रीन कलरचा पेपर घेतलाय. आता त्याचा पण आपल्याला फॅन म्हणून घ्यायचा आहे. आणि हे पिंक कलरचं आपण ते वरती घेणार आहे मी. आणि ग्रीन कलरचं मी खाली घेणार आहे. ओके, तुमच्याकडे तर ग्रीन कलरचा असेल तर तुम्ही ग्रीन कलरचा पण घेऊ शकता. असं काही नाही की तुम्हाला पिंकच वरती घ्यायचं आणि ग्रीनच खाली घ्यायचं. तुम्हाला तो कलर आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. जास्त फोल्ड झालेला. आता याला आपण असं फोल्ड करूया. ओके, आता हे पण झालेलं आहे. याचं जे पिंक कलरचं मी केलेलं होतं ना त्याला मी एक ग्रीन कलर मध्ये असं मध्ये टाकणार आहे. आणि याच्या खालून दोरा मांडून घ्यायचा आपल्याला आणि पॅक बांधायचं. ओके, फ्रेंड्स, इथून थोडासा दोरा सोडायचा आहे. त्याच्याने आपल्याला गाठ मारता येईल. आता याला असं पॅक करून घ्यायचं. आणि पॅक मारता यायचा आहे बरं का थोडा.
आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. ही नेक्स्ट प्रोसेस आहे, हे जे पिंक कलरचे साइड्स आहे ना त्याच्या मधोमध ग्लूनी चिटकून घ्यायचं. गम लावायचं आणि हे चिटकून घ्यायचं. ओके, तर फ्रेंड्स त्यावर आपलं हे सुकतंय, त्यावर आपण नेक्स्ट प्रोसेस करूया खालची. आपल्याला हे ग्रीन आहे ना ते असं आपल्याला खाली चिटकून घ्यायचं. असं मला पहिले गम लावून घ्यायचं. चिटकूया. चिटकवण्यासाठी दाबायला लागेल. दाबा दाबा दाबा. ओके, डन. याचं डन वरचं. ओके, वरचं पण डन झालेलं आहे. आता हे पिंक वाला ना ते खालच्याला असं चिटकवायचं. त्याच्याने आपले चला आता आपण येते थोडंसं लावून बोटाला लागेल ना. ओके, आता ही वाली साईड लावूया. फ्रेंड्स, आपला रॅबिटचा फेस सुकतोय तोपर्यंत आपण रॅबिटचे कान म्हणूया. तर हे 2 कान आपले म्हणून झालेले. आता मध्ये तुम्हाला 2 कान दिसतात ना छोटे छोटे, ते आपण म्हणूया. 2 कानांची ड्रॉइंग आपली झालेली. काढून आता आपण याला कट करूया. फ्रेंड्स, आपले हे कट करून झालेले काम. आता आपण याला फेविकॉल लावून याला लावूया. तर 2 सर्कल करून घेतलेले. आता आपण त्याला कट करूया. आपले 2 सर्कल कट करून झालेले. फ्रेंड्स, आता आपण याचे हात म्हणूया. फ्रेंड्स, आपल्या हाताची ड्रॉइंग काढून झालेली आहे. मी रॅबिटचे हात केलेले कट आणि मी असे
छोटे सर्कल्स पण कट केले. हे बघा, हे रॅबिटचा बोट आहे ना, बोट ते कट केलेले. आता आपण याला लावूया. ओके, एक हाताची बोटे झालेली चिटकू. आता आपण ह्या हाताला लावू. हे बघा, मी 2 मोठे आणि 2 छोटे सर्कल्स करून घेतलेले. आता हे 2 छोटे सर्कल्स आहेत, ते आपण मोठ्या सर्कल्सला चिटकवून घेऊया आणि म्हणजे ते होते डोळे. आता नेक्स्ट प्रोसेस, हे जे आहे ना, हे आपल्याला या फेसला ड्रॉइंग करायचे. अमेझिंग. हे बघा फ्रेंड्स, आपला रॅबिट झालेला आहे. किती मस्त दिसतोय. आणि तुम्हाला तर हा रॅबिट आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून द्या. अँड ऑलवेज कीप स्माइलिंग. बाय बाय. ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण की मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करील ते सगळ्यात पहिले तुम्हाला दिसतील.